ही बघा, मी आज माशाची आमटी करण्यासाठी मोदकं आणली आहेत. ही मोदकं आहेत ना, ह्याची आमटी खूप सुंदर लागते. आणि ह्याच्यावर ना खवले असतात, पण हे खवले नाही बघा. साफ करताना कसं हे बघा, जरा असं व्हिडिओवर असं फिरवलं ना की त्याचे खवले येतात. ते स्वच्छ काढायचे आणि जसे आपण बांगडे वगैरे साफ करतो त्या पद्धतीने ते साफ करायचे आहेत. आणि हे त्याच्यामध्ये ना काटा असतो, एकच काटा असतो मध्ये, आणि बाजूला छोटे छोटे काटे असतात. तर हे बघा, अशा पद्धतीने केलं की स्वच्छ एकदम होतात. हे बघा, खवलं सगळी निघून जातात त्याची. तर हे ना जे काटेरी मासे असतात त्याची आमटी खूप सुंदर होते. हे तारल्या, पेडवे, पण तारल्याला खूप हिवस पण असतो म्हणून लोक म्हणजे खायला कंटाळतात, पण त्याची आमटी इतकी सुंदर होते ना, तशीच ह्या मोदकांची सुद्धा आमटी सुंदर होते. तर आपण माशाचे जसं वाटप घालतो ना, म्हणजे खोबरं, कांदा, मिरची, धणे वगैरे, त्या पद्धतीने ह्याची आमटी करायची. तर मी पहिल्यांदा ही अशी साफ करून घेते. बघा, एकदम सोपी आहे. ह्याच्याशी लहान असली तर घेतात लोक, ही जरा मला मोठी मिळाली आहेत. हे बघा, अशा पद्धतीने काढली ना की त्याची खवलं सगळी येतात. आणि हा भाग पण असाच कट करून घे. बघा, जरासुद्धा काय घाण राहत नाही. अशा प्रकारे मी सगळी ही मोदकं पहिल्यांदा साफ करून घेते आणि नंतर तुम्हाला वाटप करताना दाखव. बघा, ही मोदकं मी सगळी साफ करून ना थोडंसं मीठ लावून ठेवलं आहे. आता म्हणजे थोडा वेळ आमटीचं वाटप करेपर्यंत मीठ लावून ठेवलं आहे, बाजूला ठेवते. आता वाटपासाठी बघा, मी मोजून ना इथे ह्या 15 मिरच्या घेतल्या आहेत. ती मोजून घेतल्या आहेत. ही बेडगी मिरची आहे म्हणून मी अजून पाणी घातलं नाही. तुम्हाला दाखवण्यासाठी मी मोजून ह्या 15 मिरच्या आहेत. कारण मी हे बघा, इकडे 2 वाटी खोबरं घेतले. 2 वाटी म्हणजे आपल्या वाट्या असतात ना, छोट्या, मोठ्या नाही जास्त, म्हणजे मीडियम आकार दाखवतो तुम्हाला. ह्या 2 वाट्या घेतल्यात. म्हणजे आपल्या नारळाची 1.5 वाटी, म्हणजे 1 वाटी आणि अर्धी वाटी असं म्हणून घेतलं आहे खोबरं. आणि म्हणजे थोडंसं माशाची आमटी म्हणताना तिखट व्हायला पाहिजे ना, म्हणून मी इथे 15 मिरच्या घेतल्यात. बघा, आता ह्या 15 मिरच्यामध्ये मी काय करणार आहे, हे धणे मी 1.5 चमचा धणे घातले. नंतर बडीशेप छोटा अर्धा चमचा बडीशेप घातले. आणि बघा, ही मिरी घेतली मी, 7-8 मिऱ्या घालणार आहे. आता मी हे काय करणार, हे सगळं ना पाणी घालून भिजत ठेवणार आहे. आणि हे बघा, दुसरं इथे तुम्हाला सांगितलं मी, 1 वाटी नारळाच्या 2 कवडी होतात ना, त्यातली 1.5 कवड हे खोबरं आहे. आणि हे बघा, इथे अर्धा कांदा, नंतर लसणीच्या 5 पाकळ्या घेतल्या आहेत. नंतर हे 1 इंच आलं, थोडीशी कोथिंबीर, हे बघा, लिंबापेक्षा सुद्धा कमी चिंच घेतली आहे. आणि हे सगळं मी वाटणार आहे. आणि हळद टाकली आहे बघा ही थोडीशी ह्याच्यामध्ये. आणि हे कोकमा येत नाही, नंतर वरनं आमटीला घालणार आहे. कारण ह्या चिंचेने काय होतं माहिती आहे, चिंचेने आपली आमटी ना जसा घट्टपणा येतो त्याला, म्हणून ही चिंच घालणार आहे. आणि आंबट, आम्हाला जास्त करून माशाची आमटी ही आंबट आणि तिखटच आवडते, म्हणून वरनं कोकमा घालणार आहे. आता ह्याच्या फोडणीसाठी बघा, हा अर्धा कांदा बारीक चिरून घेतला आहे, कढीपत्त्याची 5-6 पानं घेतली आहेत, आणि ह्या 6 लसणीच्या पाकळ्या ह्या ठेचून घेणार आहे. तर आता मी सगळं वाटप आहे मिक्सर लावून तुम्हाला नंतर दाखवते. हे बघा, असं बारीक वाटून घ्यायचं. हे वाटप चांगलं वाटून झालं आहे. आता माझ्या ना तिरफळ घातली तरी चालतात. माझ्या तिरफळ नाही जाता म्हणून मला घालता नाहीत. आता कधी गावी जाईन तेव्हा घेऊन येईन. तर ही अशी तिरफळ घालायची. आणि इतकं बारीक पाहिजे, वाटप बारीक असलं ना की आपली जी माशाची आमटी आहे ना ती चांगली होते. तर आता हे वाटप वाटून झालेलं आहे. मी बघा, हा इथे टोप ठेवलं आहे तापत. तर त्याच्या फोडणी आपण करून घेऊया. तर ह्या माशांना ना आमटीला उकळ आला ना, चांगली उकळ आली की नंतर आपण मासे घालायचे. कारण हे मासे आहेत ना, आपण मीठ लावून ठेवले आहेत, ते मी धुणार आहे आता, कारण मीठ जास्त होईल ना म्हणून. आणि नंतर मग आता हे एका कडामध्ये हे उकडतात, म्हणजे मासे शिजतात. तर ते बघा, हे टोप तापलं आहे, त्याच्यामध्ये मी तेल घालते. 2 चमचे आपण तेल घालायचे. थोडासा हिंग घालायचा. आणि बाकी काय मोहरी वगैरे मी नाही घालत. तर आता ही लसूण आधी ठेचून घेते. चांगलं तेल तापू दे. बघा, तेल तापलं आहे. मी याच्यामध्ये हिंग घालते, तुमच्या आवडीवर, तुम्हाला आवडत असेल तर. आता ही लसूण आणि कांदा आणि कढीपत्ता चांगली फोडणी आपण ही भाजून घ्यायची आहे. दीड वाटी खोबरं घेतलं ना, म्हणजे 1.5 वळं.
तर ही आमटी मी करणार आहे ना ती 10 माणसांना पुरेल. ज्यात ही आमटी जास्त करून मी पातळ आणि एकदम पातळ पण आणि घट्ट पण नाही, म्हणजे मीडियम करतो का मी भाकरीबरोबर खाता आली पाहिजे आणि भाताबरोबर सुद्धा खाता आली पाहिजे त्यासाठी. आता ही बघा फोडणी आपली चांगली तापली आहे. आता मी हे वाटप थोडं 2 मिनटं ठेवून द्यायचं, कारण फोडणी आतमध्येच राहायला पाहिजे, सुवास आतमध्ये राहायला पाहिजे म्हणून. आता आपल्याला जेवढी पातळ हवी आहे ना त्याप्रमाणे आपण पाणी घालायचं याच्यामध्ये. हे बघा हे आता उकळल्यानंतर शिजल्यानंतर आणखीन घट्ट होणार आहे, समजलं ना. हे आपल्याला ज्याप्रमाणे हवी, तुम्हाला पातळ घट्ट चटणी हवी असेल तर थोडं कमी घालायचं, मग खोबरं तुमच्या आवडीप्रमाणे घालायचं. हे बघा म्हणजे आता ही भाताबरोबर पण खाता येईल आपल्याला आणि भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खाता येईल. आता मी मीठ घालणार आहे आणि 5 मिनटं चांगली आमटी उकळून घेणार आहे. मीठ कमीच घालायचं आधी, कारण माशांना मीठ लावलेलं आहे ना म्हणून. आणि नंतर मासे घातल्यानंतर मग कोकमं घालायची आहेत. आता ही आमटी मी 5 मिनटं उकळायला ठेवून देते. बघा 5 मिनटं झाली आहेत, चांगली उकळलेलं आहे बघा आमटीला. बघा आता हे मासे मी मीठ लावून ठेवले होते ना ते धुवून घेते आणि ते यामध्ये घालते. आता जरा गॅस मी कमी करणार आहे. हे मासे आहेत ना 50 रुपयाचे, हे आणले ना हे मोदकं, ही 50 रुपयाची आहेत. ह्याची खूप म्हणजे काटेरी मासे असतात ना त्याची आमटी खूप सुंदर होते. आता दुसरं आपण भाजायला काहीतरी आणतो त्याचं पण डोक्याचा भाग जो असतो तो ह्याच्यात टाकला त्याचं काही चव बदलत नाही, सुंदर चव ह्याची लागते बघा. आता मी गॅस कमी केला आहे आणि आत्ता ह्या वेळेला आपण जरा टेस्ट करून बघायचं की ह्याला मीठ लागलं आहे का आणि तिखटपणा. आणि जर समजा तिखटपणा कमी झाला असेल तर काय करायचं, हिरव्या मिरच्या असतात ना त्या 2 हिरव्या मिरच्या चिरून ह्याच्यामध्ये घालायच्या. सुंदर चव येते अशा आमटीला. तुम्ही नक्की याप्रमाणे प्रयत्न करून बघा, म्हणजे आमटीचं बघा सुंदर लागते आमटी. हे बघा या 2 मिरच्या घेतल्या आहेत, या 2 मिरच्या अशा उभ्या चिरून घालणार आहे, कारण याला बघितलं चव ना तर थोडंसं मला कमी तिखट वाटलं म्हणून या खायच्या ह्या शिजतील याच्यावर. आणि आता शेवटी ही कोकमं, ही 4-5 कोकमं आंबट होण्यासाठी, कारण हे आमचं जे सार जे आहे ना मालवणी सार हे आंबट तिखट व्हायला पाहिजे तर ते छान लागतं. तर आता आपण हे 5 मिनटं हे शिजायला ठेवूया. गॅस एकदम मी कमी करून ठेवला आहे बघा. 5 मिनटं थांबू द्या. बघा चांगलं 5 मिनटं उकळल्यानंतर हे बघा आपले मासे बघा चांगले शिजलेले आहेत. आता ते कलर पण बघा आणि ह्या 2 मिरच्या घातल्या आहेत त्याला. तर अशा प्रकारे आपलं हे मोदकाचं सार तयार झालेलं आहे. आता वर्ण हवी तर थोडीशी कोथिंबीर घालायची आपण. आणि मी आता गॅस बंद करते. तर मित्रांनो बऱ्याच दिवसानंतर आपल्या चॅनलवर झणझणीत असं अस्सल मालवणी मोदकाचं सार हे तयार झालेलं आहे. तुम्ही पण अशाच प्रकारे ते नक्की करून बघा. ते कसं झालं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलवरील इतरही विविध व्हिडिओ नक्की बघा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.